बाहर आउट भी नहीं किया जाता है और आउट की भी जमकुंडे एक साइड प्लीज साइड यार बस साइड क्या सर या साइड क्या तो प्रश्न आहे की मी त्यांना विचारलं पाहिजे आहेत जे तुम्ही चाळीस महाराष्ट्रभर चाळीस असे समुद्र किनारे आहेत. मला वाटतं पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत चाळीस समुद्र किनाऱ्यांवर आपण ही मोहीम राबवली. सर आतापर्यंत तुम्ही सकाळपासून आहात, किती प्लास्टिक इथे पण तुम्ही जसं प्लास्टिकच्या पण भरतोय त्या पिशव्या जाऊन बघा किती साठल्या. अजून हे किती वाजेपर्यंत चालणार आहे आणि पुढे कसं आणि हे इकडे संपणार नाहीये तर ह्याच्या पुढे देखील आमचे चाळीस समुद्र किनाऱ्यांवर चाळीस प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडे 25-26 लोकांची टीम आहे. त्या टीमच्या संपर्कात मी राहणार आहे आणि हे आठवड्यातनं दोन आठवड्यातनं एकदा दोनदा आमची ही मोहीम चालू राहणार. सर राज्य सरकार का हे पर्यावरणाच्या समुद्राच्या किनारी राज्य सरकार काय याच्यावरती हाती घेत नाही हे समुद्र किनारी प्रकल्प नाही आहे त्यांची. चाळीस समुद्र किनारे आहेत आणि महाराष्ट्राची बऱ्यापैकी किनारपट्टी आम्ही कव्हर करायचा प्रयत्न करतोय. प्रत्येक किनारपट्टीवरती आमची टीम आहे आणि मला असं वाटतं की आपल्या बाजूचा गोवा टुरिझमवरती इतकं पैसे कमवतं तर आपण महाराष्ट्राची त्याच्यापेक्षा सुंदर किनारपट्टी ती जर आपण स्वच्छ ठेवली तर टुरिझम प्लस इकडे राहणाऱ्या लोकांना पण त्याचा उपयोग होईल. सकाळपर्यंत आता तुम्ही इथे आहात, किती प्रमाणात किंवा किती असं हे मिळालं आहे? प्लास्टिक 100% प्लास्टिकचा कचरा आहे आणि हा आमचा जय आहे जो गेली 4.5 वर्ष शनिवार रविवार दर किनारपट्टी साफ ठेवायचा प्रयत्न करतोय. तर सर्व लोकांना पण मी अपील करीन की त्यांनी पण समुद्रावरती येऊन कचरा टाकणं बंद केलं ना तर आम्हाला अजून मदत होईल. किती वाजेपर्यंत हा इथे असणार आहात? 7 वाजेपर्यंत. आणि कसं तुम्हाला रिस्पॉन्स पूर्ण मिळत आहे? म्हणजे मी तर सांगेन की साने इकडच्या ह्या एरियातले जे सगळे शाळा कॉलेज आहेत, साने गुरुजी, रुपारेल, कीर्ती, पार्ले टिळक, सार्वजनिक मंडळ, मी पार्लेश्वर म्हणून एक सारे खूप लोक स्वतःहून नोंदणी करून सहभागी झालेले आहेत.
लोकांमध्ये ती जनजागृती पण झालेली आहे की आपला समुद्र किनारा स्वच्छ असला पाहिजे।